खरंच कायम आठवत राहतील. आणि या शाळेतच आपण पहिलं पाऊल टाकलं, या शाळेतच आपण पहिलं पाऊल टाकलं, या शाळेतच अक्षर ओळख झाली आणि या शाळेतच जीवनाचा खरा अर्थ समजायला सुरुवात झाली. तर आपल्या शिक्षकांबद्दल बोलायचं झालं ना तर शब्द अपुरेच पडतील. आणि पाडेकर मॅडमांचा लाड, पाडेकर मॅडम यांचा लाड, माने मॅडम यांचं शिकवणं आणि सर्व शिक्षकांचं लाडाने शिकवणं कायम कायम या गोष्टी आमच्या स्मरणात राहतील. तर वाघमारे सरांनी स्कॉलरशिपच्या गणित शिकवताना सांगितलेल्या कसोट्या, वाघमारे सरांनी शिकवताना सांगितलेल्या गणिताच्या कसोट्या आणि त्यांनी गायलेला पोवाडा कायम कायम आमच्या लक्षात राहील.